नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मागील तासाच्या वेळेस आपण पाहिलं होतं की ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम यामध्ये आपण हृदयाचा आकार, त्यानंतर हृदयाचं असणारं फंक्शन याबद्दल माहिती पाहिली होती. आता त्यानंतर पुढचा घटक आपण पाहणार आहोत यातलाच की कॅपिलरीज ज्या आहेत त्या कशा तयार होतात आणि त्यांचं फंक्शन्स कसं आहे आणि त्यांचं वर्किंग कशा स्वरूपाचं होतं त्यातील आपण पाहणार होतो. पहिला घटक आहे ब्लड व्हेसल्स स्ट्रक्चर अँड द फंक्शन. म्हणजे यातील ज्या आर्टरीज आहेत किंवा त्याला आपण म्हणतो धमण्या किंवा शिरा कॅपिलरीच्या, वेन्स अँड द आर्टरीज ऑफ दिस द अॅरिक्युलम्स of the heart will be structures and their functions we have to find out in here, so that we look here the structure and the functions. Heart is beating continuously. आपलं हृदय हे सारखंच चालू असतं रात्रंदिवस. ड्यू टू दिस the blood continuously circulates through blood vessels. There are two main types of blood vessels. कोणत्या आहेत दोन पद्धतीच्या त्या वेन्स? तर त्यातील पहिली आहे एक आर्टरीज. ब्लड व्हेसल्स विच कॅरी द ब्लड अवे फ्रॉम हार्ट आर कॉल्ड ॲज ए आर्टरीज. त्याला काय म्हणलं तर आर्टरीज, मराठी शब्द आहे त्याला धमनी, जी काय करते हृदयापासून असणारं रक्त हे शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करते. एक्सेप्ट इन द वन ऑफ द कॅरिंग ब्लड टुवर्ड द लंग. त्यातील एक काय करते बोसाकडून आणण्याचं काम करते रक्त. ऑल कॅरीज ऑक्सिजनेटेड ब्लड. आणि ह्या सर्व काय करतात ऑक्सिजन असणारं रक्त, त्या रक्तातील ऑक्सिजनची मात्रा असते चांगले अशा स्वरूपाचं रक्त हे हृदयाकडून सर्व शरीरभर पसरवण्याचं कार्य करते. तर त्यातली एक आर्टरी ही काय करते फुफ्फुसाकडून हृदयाकडे एक वेन्स येते, ती काय करते शुद्ध रक्त आणते. देर आर द डीपली लोकेटेड इन द बॉडी अँड द वॉल्स आर थिक. These vessels do not have walls. आणि यामध्ये कोणत्या प्रकारची झडप नसते. तर दुसरा प्रकार आहे वेन्स. वेन्स मध्ये पहा, वेसल्स कॅरिंग द ब्लड टुवर्ड्स द हार्ट फ्रॉम व्हेरियस पार्ट्स ऑफ द ब्लड आर कॉल्ड ॲज अ व्हेन. यांना म्हणलं जातं शिरा, की ज्या काय करतात हृदयाकडं सर्व शरीरभरातून असणाऱ्या भागाकडून रक्त परत आणण्याचं कार्य करतात, की ज्यामध्ये ऑक्सिजन नसतो तर त्या ठिकाणी काय असतं कार्बन डायऑक्साईड त्या रक्तामध्ये मिसळलेला असतो. पेशींपासून होणाऱ्या चयापचयाच्या क्रियांद्वारे जो गॅस निर्माण होतो तो गॅस हा रक्तात मिसळतो आणि त्या रक्तात मिसळलेला गॅस हा हृदयाकडे आणला जातो. त्यामुळे त्यांना मला तर वेन्स. ऑल वेन्स एक्सेप्ट द वन कॅरिंग ब्लड फ्रॉम लंग्स ट्रान्सफर डिऑक्सिजनेटेड ब्लड. मोस्ट ऑफ द वेन्स आर specifically located in the body. Their walls are thin and these are provided with walls. म्हणजे यामधील काय वॉल्स असतात की जे रक्त परत माग फिरू नये यासाठी त्या वेन्स मध्ये झडपा असतात. या आकृती दाखवली बा आपल्याला आर्टरीजची. मोठ्या आकारापासून ते लहान आकारापर्यंत या केशिकाच्या स्वरूपात ते तयार झालेले त्याला आपण म्हणतो कॅपिलरीज. वेन्स देखील आहे या ठिकाणी. लहान वेन्स पासून ती एकत्र मोठ्या आकारात होऊन ते हृदयाकडे येते. या स्वरूपाचे त्याचे वॉल्स तयार झालेले तिथं वॉल्स आहेत, इंटरनियर आहे, मसल्स आहेत आणि कनेक्टिव्ह टिश्यूज आहेत. एकमेकाला जोडण्याचं काम या कनेक्टिव्ह टिश्यूच्या द्वारे केलं जातं. या स्वरूपाची आकृती आहे. आता पुढचा घटक आपण पाहणार आहोत कॅपिलरीज. त्याला म्हणलं जातं केशिका, ज्या आपल्या शरीराच्या अंतर्गत भागातील सगळ्या पेशींपर्यंत पोहोचवण्याचं कार्य, रक्ताचं कार्य करण्यासाठी बारीक आपल्या केसासारख्या आकाराच्या वेसल्स असतात, त्यांना म्हणलं जातं कॅपिलरीज. आर्टरीज ग्रॅज्युअली ब्रँच आउट विथ डिक्रीजिंग इन देअर डायमीटर. त्यांचा डायमीटर काय होतो सुरुवातीला मोठा आहे हृदयाच्या बाजूला, पण तो जसं शरीराच्या अंतर्गत भागात सगळीकडे फिरतो तसं त्या कॅपिलरीच्या त्या वेनचा आर्टरीचा डायमीटर हा कमी होत जातो. As they spread in the body and finally from the fine hairs like vessels called as capillaries. आपल्या केसांच्या आकाराच्या स्वरूपात त्या वेसल्स तयार होतात म्हणून त्यांना म्हणलं जातं कॅपिलरीज. Walls of the capillaries are extremely thin and made up of a single layer of a cell. यांचं जे आवरण जे आहे त्यांचं ते कसं आहे एकदम स्मॉल आहे आणि थिन आहे आणि ते कशापासून तयार झाले पातळ लेअरने तयार झाले. ड्यू टू दिस एक्सचेंज ऑफ द मटेरियल्स बिटवीन कॅपिलरीज अँड सेल्स बिकम easy. During the exchange of the oxygen, nutrient, hormones, vitamins, etc.,
are sent towards the cells and the waste materials of the cells move into the blood. या स्वरूपाचे सर्व घटक हे एकापासून त्या दुसरीकडे पोहोचवण्याचं काम त्यांच्या मार्फत केलं जातं. वेस्ट मटेरियल्स देखील त्यामधून जातं. कॅपिलरीज युनिट टुगेदर टू फॉर्म द वेसल ऑफ मोर डायमीटर कॉल्ड ॲज द थिन कॅपिलरीज नेटवर्क इज प्रेझेंट इन इच प्लेस. म्हणजे ह्या एकत्रित येऊन एकत्र कॅपिलरीचा बंच तयार होऊन त्यापासून नंतर मोठ्या स्वरूपाचं आर्टरीज किंवा वेन्स तयार होते आणि ते हृदयाकडे येते. आता हृदयाकडून जे दी ऑक्सिजनेटेड ब्लड हे परत लंगकडे नेण्याचं काम देखील एक व्हेन्स तयार करते. In the case of the healthy person, there are 72 beats of the heart per minute. एका मिनिटामध्ये सुदृढ व्यक्तीच्या असणारे बीट्स म्हणजे हृदयाचे ठोके हे किती व्हायला पाहिजे? 72 व्हायला पाहिजे. Rate of heart beats increases due to the physical exercise and emotions. Similarly, it has been observed that it decreases during rest of sleep. Number of beats is more in case of an infant. Two types of the sounds are heard during heartbeats. जेव्हा टेथोस्कोप लावला जातो, डॉक्टरकडे आपण चेक करायला जातो, त्यावेळेस डॉक्टर आपल्याला टेथोस्कोप लावून चेक करतात. कानामध्ये 2 पिन्स असतात आणि नंतर एक आपल्या हृदयाला लावलं जातं. त्याद्वारे आपल्याला हार्टबीटचा आवाज येऊ शकतो. वन इज डिस्क्राइब ॲज अ थंब अँड अदर इज द डब. Heart pumps about 25 ml of blood during each beat. ह्या दरम्यान असणारं ब्लडचं खालीवर होण्याची क्रिया, त्या पुढे ढकलण्याची क्रिया ही किती प्रमाणात आहे? 75 ml of the blood. Now the next point is that blood circulation through heart, functioning of heart. म्हणजे ह्यामध्ये रक्ताचं अभिसरण किंवा रक्ताभिसरण प्रक्रिया हृदयाच्या मार्फत किंवा त्या ठिकाणची होणारी क्रिया ही हार्टची हृदयाची कशी आहे ते आपण आता पाहणार आहोत. प्रोसेस ऑफ पंपिंग द ब्लड टुवर्ड्स व्हेरियस पार्ट्स ऑफ द बॉडी. पंपिंग कसं होतं? हृदय ज्यावेळेस आकुंचन पावतं प्रसरण पावण्याची क्रिया घडते. आपल्या हृदयाचे आपण मागं पाहिले 4 कप्पे पडतात, त्यातील खालचे 2 भाग आहेत, त्यामध्ये काय होतं? आकुंचन होतं, त्यावेळेस वरच्या भागाला प्रसरण पावतो. वरचा भाग जेव्हा आकुंचन पावतो तेव्हा खालचा भाग प्रसरण पावलेला असतो. ब्रिंगिंग इट बॅक टुवर्ड्स द हार्ट इज कॉल्ड एज अ ब्लड सर्क्युलेशन. प्रोसेस ऑफ पंपिंग द ब्लड टुवर्ड्स द व्हेरियस पार्ट ऑफ द बॉडी अँड ब्रिंगिंग इट बॅक टुवर्ड्स द हार्ट इज कॉल्ड एज अ ब्लड सर्क्युलेशन. हृदयाकडून शरीर हे संपूर्ण शरीरभर पसरण्याचं काम आणि त्याचबरोबर शरीराच्या सर्व भागातून परत रक्त हृदयाकडे आणण्याचं काम याला एकत्रितपणे काय म्हणलं जातं? ब्लड सर्क्युलेशन, रक्ताभिसरण प्रक्रिया. So as to maintain the continuously in circulation, heart alternately contract and relax. Constituency single contraction and relaxation of heart continuous a single heartbeat. मग त्या एकत्रित क्रियेला जेव्हा हृदयाचं होणार आकुंचन आणि प्रसरण हे एकाएक जर धरलं तर त्या दोन्हींचा मिळून एक बीट तयार होतो. एक हार्टचं ठोकांत गृहीत धरला जातो. एक आकुंचन झाल्यानंतर लगेच थोड्या वेळात प्रसरण पावतो, परत आकुंचन पावतो. ह्यामधला जो कालावधी राहतो ते एक बीट्स तयार होतो, त्याला म्हणलं जातं एक ठोका, हृदयाचा झालेला एक ठोका. मटेरियल्स 2 feet long rubber tube with the small apertures. Stopwatch funnels. Fit a funnel at one end of the rubber tube and keep the mouth of the funnel of the left side of the thorax. Bring the other end of the tube near the air and hear the sound. Record the number of beats per minute using the stopwatch. या घड्याळाच्या स्टॉपवॉचच्या सहाय्याने आपण या स्वरूपाचं एक उपकरण तयार करू शकतो आणि त्याद्वारे आपले बीट्स कसे होतात, त्याचा आवाज कसा येतो हे आपण पाहू शकतो. पल्स फॉर फाइंड करेक्शन्स बिटवीन हार्ट बीट्स अँड पल्स फील्ड ॲट द वेस्ट. आपल्या छातीमध्ये होणाऱ्या या बीटच्या आवाजाचं आणि त्या स्वरूपात होणाऱ्या बदलाचं आपण पल्स हे त्याला म्हणू शकतो. We can feel the pulse behind the ears and near the heels of the foot. How these the pulses occur. मग ह्या पल्स ह्या कशा ऑकर्स होतात हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. पहा पुढचं ब्लडच्या बद्दल माहिती दिलेली आहे. ब्लडचं असणारं फंक्शन देखील आपण पुढे पाहणार आहोत. हे कशा स्वरूपाचं होतं हे देखील आपल्याला पाहायचंय. Blood is a red color fluid material. It is fluid connective tissues. या कशा आहेत? एकमेकाला साखळी स्वरूप अशा स्वरूपाच्या एकमेकाशी टिश्यूज आहेत. म्हणजे त्या
मोती आहेत. द ऑक्सिजनेटेड ब्लड इज डीप रेड कलर. ऑक्सिजन ज्यामध्ये जास्त स्वरूपात आहे मिसळलेला आहे त्याचा रंग कसा आहे, लाल आहे. सॉल्टी इन टेस्ट अँड इज pH इज 7.4. ब्लड इज कंपोज ऑफ मेनी टू कंपोनंट्स. यामध्ये काय आहे, pH त्याचा 7.4 आहे. त्यामध्ये घटक काय पहा, टू कंपोनंट्स आहेत त्यातले प्लाझ्मा, ब्लड सेल्स. पहा, प्लाझ्मा इज अ पेल येलो कलर and slightly alkaline fluid. It contains. या प्लाझ्मा मध्ये आता तुम्हाला बराचशा वेळेस शब्द आला असेल कोरोनाच्या काळामध्ये, प्लाझ्मा दान करावा. काय प्लाझ्मा दान करावं, तर यामध्ये पहा माहिती दिलेली आपल्याला. काय सांगितले पहा, यामध्ये असणारे घटक काय आहेत पहा, 90 to 92% ऑफ ए वॉटर. प्लाझ्मामध्ये काय आहे, 90 ते 92% वॉटर आहे, 6 ते 8% प्रोटीन्स आहे आणि 1 ते 2% काय इन ऑर्गॅनिक सॉल्ट्स आहे अँड अदर कंपोनंट्स देखील आहे. 1 ते 2% पर्यंतच आहे. Albumin distribute the water all over the body. यातलं दुसरे काय घटक पहा, ग्लोबिलिन इज अ प्रोटेक्शन. यातला घटक हा काय करतो, हा संरक्षणाचे काम करतो. फायब्रोजेन्स अँड द प्रोथॅम्बिन्स हेल्प्स इन द ब्लड क्लॉटिंग प्रोसेस. रक्त गोठण्याची प्रक्रिया करण्याकरता फायब्रोजेन्स अँड द प्रोथॉम्बिन्स हे दोघं मदत करतात. कशासाठी, जेव्हा आपल्याला कुठं लागला असेल, खरचटला असेल, तर त्यावेळेस आपल्याला जी जखम होते त्यातून रक्तस्राव येतो. हा रक्तस्राव गोठण्याची क्रिया, खपली धरण्याची क्रिया करण्यासाठी रक्तातील जे घटक कार्य करतात ते कोणते, फायब्रोजेन अँड प्रोथॉम्बिन्स आहे. इन ऑर्गॅनिक आयन्स कोणते, त्यामध्ये CA, Na, K कंट्रोल द फंक्शन्स ऑफ द मसल्स अँड द नर्व्स. यांच्यावर काम करण्याचं काम हे घटक करतात. त्यानंतर पाहता येतं ब्लड सेल्स मध्ये काय, रेड ब्लड कार्पुस्कल्स, RBCs त्याला आपण म्हणतो, रेड ब्लड सेल्स आपण म्हणतो ना, त्या स्वरूपाच्या. स्मॉल सर्क्युलर एम्बिलिक्युलर सेल्स. दी सेल अपीयर रेड ड्यू टू दी हिमोग्लोबिन. ऑक्सिजन डिझॉल्व्स इन द ब्लड ड्यू टू दी हिमोग्लोबिन. आपल्या रक्तातील असणाऱ्या हिमोग्लोबिनमुळे ऑक्सिजन हा काय होतो, रक्तामध्ये मिसळला जातो. त्यामुळे ते रक्त काय होतं, लालसर रंगाचं तयार होतं. 50 to 60 lakhs RBCs are present in each cubic millimeter of blood. एका या स्वरूपाच्या घन ठोकळ्याच्या स्वरूपात क्युबिक मिलीमीटर मध्ये आपल्याला किती रक्ताचे RBCs सापडतात, 50 ते 60 लाख असतात. आर प्रोड्यूस इन रेड बोन मॅरो अँड लिव्ह फॉर अबाउट 100 to 127 days. त्या किती राहतात, 100 ते 127 डे पर्यंत व्यवस्थित राहू शकतात. पुढचे व्हाईट ब्लड सेल, श्वेत रक्तपेशी. These are large nuclear and the colorless cells. These are about 5,000 to 10,000 WBCs are present per millimeter cube of the fluid. These are the 5 types of these WBCs are present. ते कशी किती प्रकारचे आहेत, 5 प्रकारचे आहेत. त्यातल्या काय म्हणतात तर पहा यांना, बेसोफिल्स, इओसोफिल्स अँड न्यूट्रोफिल्स अँड मायनोसाइट्स अँड लिम्फोसाइट्स. या अशा प्रकारचे आहेत. WBCs आर प्रोड्यूस इन द रेड बोन मॅरो. ह्या कुठं तयार होतात, रेड बोन मॅरो मध्ये तयार होतात. ऍक्ट ॲज ए सोल्जर्स इन आवर बॉडी. म्हणजे डिफेंडिंग पॉवर्स म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो, आपल्या रक्तातील असणारे सैनिक जे काय करतात, शरीरात येणाऱ्या एनिमीजला नष्ट करण्याचे काम ह्या WBCच्या द्वारे केलं जातं. फंक्शन पहा, दिस सेल अटॅक द पॅथोजन्स एंटरिंग आवर बॉडी. कोणत्या स्वरूपाचा सूक्ष्मजीव किंवा काही विषाणू, जीवाणू काय आपल्या शरीरात आला तर आपल्या शरीरातील हे घटक WBC हे जीवाणू किंवा विषाणूला नष्ट करतात. प्रोटेक्ट ॲज ऑन आवर मायक्रोबायल डिसीजेस. प्लेटलेट्स, तिसरा घटक यातला प्लेटलेट्स. These are extremely small and dispersed. कसे आहेत, गोलाकार स्वरूपाचे आहेत, एक्स्ट्रीमली स्मॉल आहेत, सगळ्यात लहान आहेत. 2.5 to 4 lakhs platelets are present per millimeter cube of the blood. And these are also savings that the functions काय त्याची पहा, the platelets participate in blood clotting process. जसं रक्ताचं गोठण्याची क्रिया करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला काय पाहिले, फायब्रोजेन्स अँड प्रोथॉम्बिन जे काम करतं त्याला सहाय्य करण्याचं काम देखील या प्लेटलेट्स करतात. आता पुढचा घटक पहा, फंक्शन ऑफ द ब्लड. रक्ताचं कार्य काय आहे, पहिले त्यातलं ट्रान्सपोर्ट ऑफ ग्लासेस. आपल्या शरीरात जाणारा जो ऑक्सिजन आहे हा पोहोचवण्याचं कार्य हे रक्त पहिलं आधी करतं. ऑक्सिजन इज कॅरीड बाय ब्लड फ्रॉम लंग्स टू द सेल्स इन द व्हेरियस पार्ट्स ऑफ बॉडी
and carbon dioxide from tissues to the lungs. Now the second one of that, the transport of the nutrient. Simple nutrient like glucose, amino acid, fatty acids are taken up by blood from wall to the alimentary canal and transport up to the each cell in the body. ट्रान्सपोर्ट ऑफ वेस्ट मटेरियल, नको असणारे घटक देखील आपल्या रक्तामार्फत दुसरीकडे पाठवण्याचं काम रक्त करतं. नायट्रोजेनियस वेस्ट लाईक अमोनिया, युरिया, क्रिएटिनाइन आर रिलीज बाय टिश्यूज into blood, which carries those to kidney for excretion. Then the protection, ते संरक्षणाचं देखील काम करतं. काय? Antibodies are produced in the blood and they protect the body from microbes and other harmful particles. सूक्ष्मजीव किंवा जीवाणू, विषाणू हे आपल्या शरीरात जेव्हा जातात तर त्यांना मारण्याचं काम किंवा हे रक्ताच्या मार्फत केलं जातं. त्यामधील असणाऱ्या WBCs हे एनिमीजवर तुटून पाडतात. Transport of enzymes and the hormones. Blood transport the enzymes and the hormones from the site of their production to the site of their actions. Thermoregulations. Body temperature is maintained constant at 37 degrees Celsius by vasodilation and the vasoconstriction. Maintaining the balance of a nutrient like Na, K in the body, sodium and the potassium, these the minerals are also as a balance will be taken by this the blood. Now, if the bleeding occurs at an injury, platelets and the protein called fibrinogens of the blood forms the clot and the cell is injured. ज्या ठिकाणी घटक आपल्याला खाता लागलेला असेल, रक्त येतं, त्यावेळेस देखील ब्लड मधील असणारे हे घटक प्लेटलेट्स आणि प्रोटीन्स हे काय करतात, तिथं ग्लॉटिंगचे काम करतात की जेणेकरून रक्त हे गोठण्याची क्रिया घडून येते आणि आपलं रक्त गोठलं की रक्तस्राव होणार नाही आणि त्या ठिकाणी खपली येते काही दिवसात, म्हणजे आपलं रक्त बाहेर जायचं पासून वाचतं, अशी प्रक्रिया घडते. त्यानंतर पुढचा घटक यातला ह्युमन ब्लड ग्रुप. आता हे महत्वाचं आहे सगळ्यात की जे रक्त जे आहे, जे आपल्याला काही गरज लागते, एखाद्या वेळेस आपलं काही रक्तस्राव जास्त झाला कोणत्या कारणामुळे तर त्यावेळेस आपल्याला दुसऱ्याचं रक्त घ्यावं लागतं किंवा दुसऱ्याला आपण देखील देऊ शकतो. पण ते देत असताना रक्ताच्या बाबतीत आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. का? प्रत्येकाचं रक्त सारखं आहे का? नाही, रक्ताचे गट आहेत. ते कोणते कोणते गट आहेत ते आता आपण पाहणार आहोत. डिपेंडिंग अपॉन द प्रोटीन्स लाईक अँटीजेन्स अँड अँटीबॉडीज डिफरंट ब्लड ग्रुप्स आर फॉर्म. त्यामुळं या दोन घटकांमुळं अँटीजेन्स अँड अँटीबॉडीजमुळं रक्ताचे गट पडलेले आहेत. ते कोणते आहेत? ए, त्यानंतर बी, त्यानंतर AB आणि O या स्वरूपाचे हे 4 रक्तगट आहेत. पहा, देर आर 2 टाइप्स ऑफ RH निगेटिव्ह अँड RH पॉझिटिव्ह ऑफ ईच ऑफ दिस 4 ग्रुप्स. म्हणजे प्रत्येक गटामध्ये RH पॉझिटिव्ह आणि RH निगेटिव्ह हा देखील एक गट तयार होतो. मग अशी एकूण प्रत्येकाचे किती झाले या स्वरूपात पाहिले प्लस आणि निगेटिव्ह मध्ये, तर ते एकूण 8 गट तयार झाले. ए पॉझिटिव्ह, RH पॉझिटिव्ह, RH निगेटिव्ह आपण ज्याला म्हणतो त्या स्वरूपाचं. ब्लड डोनेशन. इफ ए पर्सन मीट्स अन ऍक्सिडेंट, ब्लिडिंग ऑकर्स थ्रू वुंड्स मेनी टाइम्स, ब्लड ट्रान्सफ्युजन इज नेसेसरी ड्युरिंग दी सर्जिकल ऑपरेशन. अशा वेळेस एखादी दुर्घटना घडली आपल्या बाबतीत, त्यावेळेस रक्तस्राव जास्त जातो. मग तो रक्तस्राव केल्यानंतर रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला रक्त भरावं लागतं. मग ते भरत असताना आपण त्याला काय म्हणतो, कोणाकडून ते घ्यावं लागतं, त्याला म्हणलं जातं डोनेशन. जो देतो त्या झाला दाता आणि जो घेतो तो झाला ग्राहक किंवा ग्राही, रक्तग्राही. सिमिलरली ब्लड इज ट्रान्फ्यूज इन केस ऑफ पेशंट ऑफ एनिमिया, थॅलेसेमिया, कॅन्सर टू. Blood transfusion is carried out to the compensate of the blood storage in the body. This is called as a blood transfusion. From where the blood is supplied for blood transfusion. कुठून आपल्याला रक्त दिलं जातं किंवा घेतलं जातं, तर पहिलं आहे त्यातलं ब्लड बँक. आपण कुठून आणणार रक्त? कोणी काय लगेच देणार नाही आपल्याला रक्त. आपल्याला ब्लड बँक आहे, जसे आपल्या बाकीच्या बँक आपण पैसे पाहतो तसे या ब्लड बँक आहेत, त्या ठिकाणी आपल्याला रक्त हे मिळू शकतं. जे आपल्याला अपेक्षित आहे, ज्या रक्तगटाचं आहे पाहिजे ते मिळू शकतं. ब्लड इज कलेक्टेड इन ब्लड टँक्स बाय स्पेसिफिक मेथड फ्रॉम द हेल्दी पर्सन अँड सप्लाय टू द नीडफुल पर्सन.
ते कसं असलं पाहिजे, सुदृढ व्यक्तीचं असलं पाहिजे की ज्याला कोणता रोग झालेला नाही किंवा रोग होणार नाही, अशा स्वरूपाचं चांगल्या स्वरूपाचं प्रिझर्वेटिव्ह असतं. इफ दी कलेक्टेड ब्लड इज नॉट टू बी यूज इमिडिएटली, इट कॅन बी स्टोअर फॉर सम डेज इन रेफ्रिजरेटर. ते काय लगेच आता काढले रक्त ते लगेच भरायचे असे होतं. काय कळत ते रक्त ठेवावं लागतं. त्या रक्ताची आवश्यकता ज्याला असेल त्याला ते देण्याकरता काही दिवस तो आपण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू शकतो, ते स्टोअर करू शकतो. ब्लड डोनर, पर्सन हू डोनेट्स द ब्लड इज रेफर्ड ॲज अ ब्लड डोनर. जो रक्त देतो, जर रक्त ज्याला गरज आहे त्याला देण्यासाठी जो पुढे येतो, त्याचं रक्त घेतलं जातं, त्याला म्हणलं जातं ब्लड डोनर. ब्लड रेसिपियंट म्हणजे जो ग्राही, रक्तग्राही त्याला म्हणलं जातं, जो घेतो रक्त तो. पर्सन हू रिसिव्स द ब्लड इज रेफर्ड ॲज रेसिपियंट. Person of the blood group O can donate the blood to the person having any other blood group. O रक्तगट असणारा व्यक्ती, समजा माझं रक्तगट O असेल तर मी हे रक्त माझ्या जवळच्या कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीला देऊ शकतो. एचा असेल, एबीचा असेल, बी असेल किंवा O असेल, या चारही प्रकारच्या रक्तगट असणाऱ्या व्यक्तींना रक्त देता येऊ शकतो. पण माझ्या बाबतीत मला जर रक्त पाहिजे असेल फक्त ओ रक्तगटाचंच मला रक्त चालेल, असा अर्थ झाला. Whereas the person with AB blood group can receive the blood from this person with any other blood group. Hence, person of blood group O is called as a universal donor, and the person with blood group of this AB is called as a universal recipient. म्हणजे ए बीला काय म्हणलं जातं, रेसिपियंट म्हणलं जातं. तो एचं चालू शकतो त्याला, बीचं चालू शकतो त्याला, ए बीचं चालू शकतो त्याला आणि ओचं देखील चालू शकतो. तो घेऊ शकतो, सगळ्यांचे रक्त तो घेऊ शकतो. कळलं? देण्याचं काम काय करतो, ओ हा करतो, सगळ्यांना देण्याचं काम ओ करतो. घेण्याचं काम सगळ्यांचं घेणार कोण, ए बी घेऊ शकतो. म्हणजे डोनर कोण आहे, ओ, युनिव्हर्सल डोनर. वैश्विक दाता हा ओ झाला, ओ रक्तगट आला. वैश्विक ग्राही तो कोणता झाला, ए बी झाला. पुढचं पहा, ब्लड ग्रुप्स आर हेरिडिटरी अँड डिपेंड्स अपॉन द जीन्स इनहेरिटेड फ्रॉम द पेरेंट्स. ब्लड ट्रान्सफ्युजन इज रिफर्ड ओनली आफ्टर द ब्लड ग्रुप मॅचिंग. हे जेव्हा रक्त देण्याचं किंवा घेण्याची क्रिया घडते त्यावेळेस फक्त ते मॅच आहे का ते पाहिलं जातं, ते महत्वाचं आहे. जर रक्त दोन्ही रक्तगटात सारखेपणा नसेल तर त्यावेळेस ते रक्त घेऊन काही उपयोग होत नाही, ते क्लॉटिंग होण्याची प्रक्रिया चालू होते. इफ इट इज डन विदाउट मॅचिंग इट मे प्रूव्ह फेटल ऑर दिस द पेशंट. ह्यावेळेस त्या पेशंटला त्रास होऊ शकतो. पर्सन हू डोनेट्स द ब्लड मे बी रिसिपियंट इन फ्युचर. Blood donation without any exception is always life-saving. Blood is required in various situations like accident, bleeding, percussion, and surgical operation, etc. Blood donated by the healthy person is used to serve as the life of the needful person. Hence, blood donation is considered as to the best donation. ब्लड देणे ही काय क्रिया आहे, सगळ्यात चांगली क्रिया आहे. म्हणजे की जेणेकरून तू काय आहे, रक्तदान करणारा हा एखाद्या पर्सनचं अडचणीत असणारा व्यक्ती असेल तर त्याचं तो जीवन वाचवू शकतो. पुढचा घटक दिलेला आहे प्रेशर, ब्लड प्रेशर. हे सगळ्यात महत्वाचे. पाहता यातलं आपण काळजी कशी घ्यावी, का घ्यावी. ब्लड इज कंटिन्युअसली कीप फ्लॉइंग थ्रू ब्लड वेसल्स ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन ऑफ द हार्ट. म्हणजे हृदयातील होणाऱ्या प्रक्रियेच्या द्वारे रक्त हे खाली जाणं, सगळं संपूर्ण शरीरभर पसरणं ही क्रिया घडत असते. ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन ऑफ द हार्ट प्रेशर इज एक्सर्टेड ऑन द वॉल ऑफ द आर्टरीज अँड इट इज कॉल्ड ॲज ब्लड प्रेशर. म्हणजे आर्टरीज म्हणजे काय, तर थोडक्यात ज्या धमण्या ज्या आहेत त्यावर रक्ताचा जो दाब पडतो तो एक प्रकारचा त्याच्या सगळ्या बाजूवर पडतो. त्याच प्रकारचा एक जो दाब निर्माण होतो त्याला म्हणलं जातं ब्लड प्रेशर. Proper blood pressure is necessary to supply the blood in all parts of the body. ठराविक स्वरूपाचा प्रेशर जर असेल तर त्या स्वरूपात जर निर्माण झाला तर रक्त हे संपूर्ण शरीरावर पसरवण्याचं काम सहज होतं. प्रेशर रेकॉर्डेड ड्युरिंग द कॉन्ट्रॅक्शन ऑफ हार्ट इज कॉल्ड ॲज अ सिस्टोलिक प्रेशर अँड दॅट वन रेकॉर्डेड ड्युरिंग रिलॅक्सेशन इज कॉल्ड अ डिस्टॉलिक प्रेशर. म्हणजे जेव्हा तो आकुंचन पावतो हर्टच्या भाग तर त्यावेळेस त्या ठिकाणचं प्रेशर जे आहे ते सिस्टॉलिक झालं
आणि ज्यावेळेस ते रिलॅक्सेशन मध्ये मूड असेल, जेव्हा फुगीर भाग तयार होतो आणि त्यावेळेस प्रेशरचं काय झालं, डिस्टॉलिक झाले. दोन्ही प्रकार आहेत वेगवेगळे. ब्लड प्रेशर ऑफ द हेल्दी पर्सन इज अबाउट 120 to 80 millimeter to 139 to 89 millimeter of Hg. It is measured with the help of the सिग्नोमीटर. त्यानंतर पुढचा एक घटक हायपरटेन्शनचा पहा. हाय ब्लड प्रेशर. हाय ब्लड प्रेशर दॅन द नॉर्मल इज रेफर टू द हायपरटेन्शन इन आर्टरीज ऑफ द पर्सन. ते आपण डॉक्टर जे या स्वरूपाचं उपकरण पाहतो, सिग्नोमीटर, मॅनोमीटर, त्याद्वारे आपलं ब्लड प्रेशर किती आहे हे आपण पाहिलं जातं. इन द आर्टरीज ऑफ द पर्सन विथ हायपरटेन्शन अननेसेसरी टेन्शन डेव्हलप्स. काही कोणत्या कारणामुळे घरगुती वाद असेल किंवा इतर कुठं काही वाद झाले तर त्यावेळेस आपल्याला त्याचा त्रास अनुभवता येतो आणि त्यावेळेस आपण हार्टबीट्स वाढतात आणि आपल्याला कदाचित चक्कर देखील येऊ शकते, घाम देखील येऊ शकतो. Hearts needs to perform more function than the normal condition in case of hypertension. Both systolic and diastolic pressure are high in this hypertension. दोन्ही प्रकारचं रिलॅक्सेशन मोडमध्ये आणि कॉम्प्रेशन मोडमध्ये देखील या स्वरूपाच्या व्यक्तींच्या बाबतीत हायपरटेन्शन मध्ये जे झालेले त्यांचं ब्लड प्रेशर हे वाढलेलं असतं. पहा, ऑलवेज रिमेंबर, काय काळजी घ्यायची, काय आठवणी ठेवायचं पहा. ब्लड प्रोडक्शन ऑकर्स कंटिन्युअसली इन आवर बॉडी. रक्ताची निर्मिती करण्याची प्रक्रिया ही आपल्या शरीरामध्ये कायम स्वरूपात चालू राहते. अबाउट 330 ml ऑफ ब्लड, 350 ml इज कलेक्टेड फ्रॉम ए पर्सन ड्युरिंग डोनेशन. एका रक्तदानाच्या वेळेस आपल्याकडून किती रक्त घेतलं जातं? 350 मिलीलिटर. Our body restore the fluid parts of it within 24 hours. हे जेवढं रक्त गेलेलं आहे तेवढं परत भरून काढण्याची प्रक्रिया आपले शरीर किती वेळात करतं? 24 तासामध्ये करतं. प्रेग्नंट अँड द ब्रेस्ट फीडिंग वुमन्स कॅनॉट डोनेट द ब्लड. गरोदर असतील किंवा काही ब्रेथचा प्रॉब्लेम असेल अशा स्वरूपाच्या व्यक्तींना म्हणजे महिलांनी या स्वरूपाचं रक्तदान करू नये. देर इज नो ट्रबल ड्युरिंग दी आफ्टर द ब्लड डोनेशन. कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. रक्तदान केलं आणि आपल्या शरीराला काही त्रास झाला असं होत नाही, किंवा आधी होत नाही किंवा नंतर देखील होत नाही. 1 ऑक्टोबर इज ऑब्झर्व ॲज नॅशनल व्हॉलंटरी ब्लड डोनेशन डे. 1 ऑक्टोबरला काय म्हणलं तर जागतिक रक्तदान दिवस म्हणून धरला जातो. Healthy person of age more than 80 years can donate the blood for 3 to 4 times to the year. म्हणजे एका वर्षामध्ये आपण 3 ते 4 वेळा आपण रक्तदान करू शकतो. पुढचं दिले पहा आता टाईप. प्रेशरचे टाईप आहेत सिस्टॉलिक आणि डिस्टॉलिक. या प्रेशरमध्ये किती प्रमाणात असावं पाहिजे? नॉर्मल ब्लड प्रेशर जर आपण पाहिलं सर्वसाधारणपणे बॉडीचं आपल्या बाबतीत तर त्याचे प्रमाण दिलेले आपल्याला 90 ते 119 मिलीमीटर हे सिस्टॉलिक असेल, की जे वेळेस आपल्या बॉडी कुंचित असेल. त्यानंतर डिस्टॉलिक प्रेशर मध्ये 60 ते 69 दिलेलं आहे डिस्टॉलिक मध्ये. आणि त्यानंतर प्रायमरी हायपरटेन्शन असेल सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण हायपर व्हायला सुरुवात होती त्या सुरुवातीचं पाहिलं तर ते किती आहे? 120 ते 139 मिलीमीटर आहे. तर ते डिस्टॉलिक आहे. 80 ते 89 दिलेलं आहे. हायपरटेन्शन स्टेज 1 मध्ये असेल, हायपरटेन्शन झालं आपली व्यक्ती एखादी कोणती फार त्याला गर्भगर्भित होत असेल प्रक्रिया, तर त्यावेळेस ते किती आलं? 140 ते 159 mm असेल. त्यानंतर इकडे डिस्टॉलिक मध्ये 90 ते 99 मिलीमीटर आहे. आणि हायपरटेन्शन स्टेज सेकंड मध्ये हायपर झाला फार सगळ्या बाबतीत तर ते असेल जास्तीत जास्त 160च्या पुढे गेलेला असेल आणि 100 पेक्षा जास्त गेलेला असेल. पहा, A, B and O ब्लड ग्रुप्स वेर डिस्कवर्ड बाय कार्ल लँडस्टेनर इन 19. He won the Nobel Prize of 1930 for this discovery. ब्लड ग्रुपची संशोधन करण्याची प्रक्रिया ही एका शास्त्रज्ञांनी काढलेली. त्याचं नाव आहे कार्ल लँडस्टेनर. त्यांनी कधी काढले? 1901 सालासाठी काढली आणि त्यानंतर त्याला नोबेल प्राइज दिले 1930 मध्ये. ब्लड ग्रुप AB was discovered by डिस्केस्टोलो अँड स्टर्की या दोघांनी AB हा ग्रुप शोधून काढलाय. तो 1902 साली काढलेला आहे. हेमेटोलॉजी ब्रांच ऑफ द मेडिसिन सायन्स that deals with the study of the blood. Hematologic organs and blood diseases is called as a hematology. Research of the diagnosis of the remedies
of the blood diseases will be also studied in these branches. रक्ताशी संबंधित असणाऱ्या रोगाच्या बाबतीत काही जर व्याधी असेल तर त्या स्वरूपाचं संशोधन करण्याचं किंवा त्या उपचार करण्याचं काम यामध्ये हिमॅटॉलॉजी मध्ये केलं जातं. अशा स्वरूपाचं आपण हे प्रकरण आज पाहिलं. ओके, धन्यवाद आपण सर्वांनी सहभाग घेतल्याबद्दल.